हरिओम श्री राम मंबदने नाथ सवित। मी माझे नाव संगीता सूर्यकांत देशमुख। खोपोली उपासना केंद्रात बापूंच्या उपासनेला मी 2005 पासून जात आहे। तिथं गेल्यापासून मला म्हणजे खूप अनुभव आलेले आहेत। मनाला आनंद होतो, शांत वाटतं, असं काहीतरी टेन्शन म्हणजे निघून जातं बापूंचं हे केल्यावर। आणि बापूंचे मला भरपूर अनुभव आलेले आहेत, त्यातलाच एक मी अनुभव सांगते। आता कोरोनामध्ये माझ्या मोठा मुलगा आणि सुनबाई बाहेर फिरायला गेले होते। 8 दिवसांनी फिरून आल्यानंतर त्यांना कोरोनाची लागण झाली। अगोदर मुलगा ॲडमिट झाला 7 दिवस, नंतर तो घरी आल्यानंतर सुनबाई ॲडमिट झाली। असे नंतर मग ती छोटी नाते छोटी माझी, तिला इथं आणलं। माझा छोटा मुलगा तिथे थांबला खारघरला, म्हणजे थोड राहिला तो छोटा मुलगा त्यांच्या बरोबर। आणि नंतर त्या मुलीला नातीला आमच्याकडे आणली इथं घरी खोपोलीला। त्यातून मी रोज उपासनेला बसायची बापूंच्या युट्यूबवर। तर मी बसली किती पण यायची, बोलायची बाप्पा माझ्या पण बम्मा डॅडीला लवकर बरं करा, नेहमी ती अशी बोलायची। बापूंचा एवढा अनुभव आलाय म्हणजे त्यातून मी रोज उपासना करून बापूंना म्हणजे हेच सांगायची, पण बापूंच्या कृपेने ती दोघं व्यवस्थित हे घरी आली सुखरूप। आणि ती घरी आली प्रत्येक वेळेला, म्हणजे फक्त काही टेन्शन असलं की बापूंचं स्मरण केलं की ते टेन्शन गायब व्हायचं, कुठल्या कुठे लक्षात न्यायचं। परत एकदा असंच उपासनेला गेली होती मी, कार्यक्रम होता बापूंचा, तिथून येताना ना गाडीवरून येत होती, येता येता कॉर्नरला ना पर्स पडली माझी, त्यात फोन वगैरे सगळं होतं। घरी आल्यावर लक्षात आलं, मी जाईपर्यंत ती पर्स जिथं पडली होती तिथंच गेली सापडली मला। हरिओम श्रीराम अंबज्ञानाथ।